Hello, good morning all. My name is Archana Paul. We are studying our chapter that is enzymes. So enzymes या chapter मध्ये आपण classification आणि introduction last time बघितलं होतं. Enzymes, as we have seen, enzymes increases the rate of reaction without altering its equilibrium. And these enzymes, they are the proteins. They act as a catalyst for biochemical reactions. हे जे enzymes असतात हे कॅटलिस्ट म्हणून ॲक्ट करतात. ते प्रोटीन्स असतात आणि ते काय करत असतात, रिॲक्शनचा रेट इन्क्रीज करत असतात. त्यानंतर आपण क्लासिफिकेशन ऑफ एन्झाईम्स बघितले होते. त्यामध्ये ऑक्सिडोरिडक्टेस, ट्रान्सफरेज, हायड्रोलिसेस, आयसोमरेज, लायसेस, लायगेज हे क्लासिफिकेशन. त्यानंतर 3 प्रकारचे क्लासिफिकेशन आपण बघितले होते. दिस फर्स्ट वन विच इज ऑन द बेसिस ऑफ ॲक्शन इट परफॉर्म्स. Then on the basis of site of action in the enzymes can be classified. They are endoenzymes, exoenzymes, constitutive enzymes and induced enzymes. त्यानंतर क्लासिफिकेशन जे आपण बघितलं होतं, ब्रॉड क्लासिफिकेशन डिपेंडिंग अपॉन दी सबस्ट्रेट ऑन विच दे ॲक्ट. जे एन्झाईम्स कार्बोहायड्रेट्सवर ॲक्ट करतात त्यांना अमायलायटिक एन्झाईम किंवा कार्बोहायड्रेसेस असं म्हटलं जातं. जे एन्झाईम प्रोटीन्सवर ॲक्ट करतात त्यांना प्रोटीएस किंवा प्रोटिओलायटिक एन्झाईम असं म्हटलं जातं. आणि लायपोलायटिक एन्झाईम्स की जे एन्झाईम्स फॅट्स आणि लिपिड्सवर ॲक्ट करतात त्यांना लायपोलायटिक एन्झाईम्स असं म्हटलं जातं. त्यानंतर नेक्स्ट इम्पॉर्टंट पॉईंट जो आहे तो आहे ॲक्टिव्ह साईट ऑफ ॲन एन्झाईम्स. म्हणजे की एन्झाईम्स कुठे बाइंड होतं ती झाली ॲक्टिव्ह साईट. इट इज अ पोर्शन ऑफ ॲन एन्झाईम टू विच सबस्ट्रेट बाइंड. म्हणजे जी साईट की ज्याच्यावर सबस्ट्रेट जाऊन बाइंड होतो आणि त्याचं कन्व्हर्जन प्रोडक्टमध्ये होतं त्याला म्हटलं जातं ॲक्टिव्ह साईट ऑफ ॲन एन्झाईम. त्यामध्ये 2 महत्त्वाचे मॉडेल आहेत. फर्स्ट आहे लॉक अँड की मॉडेल आणि सेकंड जे आहे ते आहे इंड्यूस फिट मॉडेल. सो फर्स्ट वी विल डिस्कस अबाउट लॉक अँड की मॉडेल. सो इन दिस केस द शेप ऑफ द ॲक्टिव्ह साईट अँड दॅट ऑफ सबस्ट्रेट इज कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर. आता लॉक अँड की मॉडेलमध्ये काय असतं तर शेप ऑफ द ॲक्टिव्ह साईट अँड सबस्ट्रेट. सबस्ट्रेटचा शेप जो आहे तो आणि ॲक्टिव्ह साईटचा शेप ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतात. म्हणजे तुम्ही इमेजमध्ये बघू शकता सबस्ट्रेट आणि ॲक्टिव्ह साईट ह्यांचे जे शेप आहे ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी आहे. द सबस्ट्रेट मॉलिक्यूल फिट्स इनटू द ॲक्टिव्ह साईट ऑफ ॲन एन्झाईम जस्ट ॲज द की फिट्स इनटू द लॉक. आता हा जो सबस्ट्रेट मॉलिक्यूल जो आहे ग्रीन कलरमध्ये तुम्ही बघू शकता, हा जो सबस्ट्रेट मॉलिक्यूल जो आहे तो ॲक्टिव्ह साईटवर ॲटोमॅटिक जाऊन फिट होतो म्हणून त्याला म्हटलं जातं की लॉक अँड की मॉडेल. आता ह्यामध्ये इन दिस मॉडेल द शेप ऑफ द ॲक्टिव्ह साईट इज रिजिड. हा जो ॲक्टिव्ह साईट जी दिसते तुम्हाला येलो कलरच्या फर्स्ट साईडची जी इमेज आहे त्यामध्ये ॲक्टिव्ह साईट लिहिलेलं आहे. ती जी ॲक्टिव्ह साईट आहे लॉक अँड की मॉडेलमध्ये ती जी ॲक्टिव्ह साईट असते ती रिजिड असते आणि ती कॉम्प्लिमेंटरी असते सबस्ट्रेटच्या मॉलिक्यूलला. ठीक आहे, म्हणजे ते एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतात त्यामुळे ते एकमेकांमध्ये व्यवस्थित फिक्स होतात. त्यानंतर सेकंड जे आहे महत्त्वाचं मॉडेल जे आहे इंड्यूस फिट मॉडेल. आता फर्स्ट आपण लॉक अँड की मॉडेलमध्ये बघितलं की ती ॲक्टिव्ह साईट आणि सबस्ट्रेट काय असतात एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतात आणि जी ॲक्टिव्ह साईट जी असते ती त्याची जी साईट आहे ती रिजिड असते. इंड्यूस फिट मॉडेलमध्ये काय होतं, द लॉक की मॉडेल कॅन नॉट एक्सप्लेन दी ब्रॉड स्पेसिफिसिटी ऑफ ॲन एन्झाईम. सो इन दिस मॉडेल द ॲक्टिव्ह साईट ऑफ एन्झाईम इज कन्सिडरेबली फ्लेक्झिबल सो ॲज टू ॲकोमोडेट अ वाईड व्हरायटी ऑफ सबस्ट्रेट मॉलिक्यूल. आता इंड्यूस फिट मॉडेलमध्ये जी ॲक्टिव्ह साईट असते ती फ्लेक्झिबल असते. जसं लॉक अँड की मॉडेलमध्ये जी ॲक्टिव्ह साईट असते ती रिजिड असते, त्याचं जे साईज शेप आहे ते चेंज होत नाही, रिजिड असते. पण इंड्यूस फिट मॉडेलमध्ये जी ॲक्टिव्ह साईट असते ती काय असते फ्लेक्झिबल असते सो ॲज टू. त्यामुळं काय होतं वेगवेगळ्या व्हरायटीच्या सबस्ट्रेट त्यावर ॲक्ट होतात. आणि इन दिस मॉडेल द शेप ऑफ द ॲक्टिव्ह साईट इज मेड कॉम्प्लिमेंटरी टू दी सबस्ट्रेट. यामुळं काय होतं ह्या मॉडेलमध्ये जो ॲक्टिव्ह साईटचा जो ॲक्टिव्ह साईट जे असते त्याचा जो शेप आहे तो कॉम्प्लिमेंटरी होतो सबस्ट्रेटच्या साईजला. थस द सबस्ट्रेट बाइंड विथ दी एन्झाईम, हेन्स दिस मॉडेल इज कॉल्ड ॲज इंड्यूस फिट मॉडेल. आता ह्याच्यामध्ये काय होतं जी ॲक्टिव्ह साईट आहे ती फ्लेक्झिबल असल्यामुळे तो सबस्ट्रेट जाऊन त्या ॲक्टिव्ह साईटवर जाऊन बाइंड होतो म्हणून हे जे मॉडेल आहे त्याला म्हटलं जातं इंड्यूस फिट मॉडेल. जे की तुम्ही राईट साईडला इमेजमध्ये बघू शकता. एन्झाईम्स
त्यानंतर BCD अशी ॲक्टिव्ह साईट दिली आहे येलो कलरमध्ये. ती जी ॲक्टिव्ह साईट जी आहे ती फ्लेक्झिबल असते, म्हणजे अकॉर्डिंग टू सबस्ट्रेटच्या साईजनुसार ती चेंज होऊ शकते. म्हणजे इंड्यूस फिट मॉडेलमध्ये ही जी ॲक्टिव्ह साईट जी असते ती फ्लेक्झिबल असते आणि त्यामुळे ती सबस्ट्रेटला कॉम्प्लिमेंटरी होते. तर हे बघितलं आपण लॉक अँड की मॉडेल आणि इंड्यूस फिट मॉडेल. त्यानंतर जो इम्पॉर्टंट पॉईंट जो आहे तो आहे फॅक्टर्स अफेक्टिंग द एन्झाईम रिॲक्शन. सो आता एन्झाईम रिॲक्शन ही जी रिॲक्शन होत असताना त्यावर कुठले कुठले फॅक्टर्स अफेक्ट करतात ते आपण बघूया. फॅक्टर्स अफेक्टिंग द एन्झाईम रिॲक्शन. इन दॅट फर्स्ट इज दी इफेक्ट ऑफ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. आत्ता आपण बघितलं की ॲक्टिव्ह साईट आणि सबस्ट्रेट की जो ॲक्टिव्ह साईटवर बाइंड होतो. आता हा जो सबस्ट्रेट असतो त्याचं कॉन्सन्ट्रेशन इफेक्ट करतं का रिॲक्शनवर ते आपण बघूया की इफेक्ट ऑफ सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन म्हणजे सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे ती ही एन्झाईम रिॲक्शन परफॉर्म होण्यासाठी अफेक्ट करतं का. ओके. कीपिंग द एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट and increases the concentration of substrate results in rise in the rate of reaction. ठीक आहे. एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट ठेवलं. हा जो एन्झाईम आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन आपण कॉन्स्टंट ठेवलं अँड इन्क्रीज इन दी कॉन्सन्ट्रेशन ऑफ सबस्ट्रेट म्हणजे आणि जो सबस्ट्रेट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन काय केलं आपण इन्क्रीज केलं. तर त्यावेळेस काय होतं सबस्ट्रेटचं जर कॉन्सन्ट्रेशन आपण इन्क्रीज केलं तर रिॲक्शनचा रेट इन्क्रीज होतो. म्हणजेच आपण बघतोय की फॅक्टर्स अफेक्टिंग एन्झाईम रिॲक्शन त्यामध्ये इफेक्ट ऑफ सबस्ट्रेटचं जर कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं तर काय होतं रिॲक्शनचा रेट इन्क्रीज होतो. त्यानंतर इन दी इनिशियल स्टेज द रेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. ज्यावेळेस इनिशियल स्टेज असते रिॲक्शनची त्यावेळेस हा जो सबस्ट्रेट आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन हे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. इन दी इनिशियल स्टेज हा जो रेट आहे रिॲक्शनचा तो डायरेक्टली प्रोपोर्शनल असतो सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशनला. इफ दी सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन इज फर्दर रेज देन दी व्हॅलोसिटी ऑफ रिॲक्शन पार्टली डिपेंड्स ऑन दी सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. ओके. जर इफ दी सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन जर अजून इन्क्रीज केलं तर काय होतं दी रिॲक्शनची जी व्हॅलोसिटी आहे ती काय होती पार्टली डिपेंड होती सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशनवर. इफ द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन इज इवन फर्दर इन्क्रीज द व्हॅलोसिटी ऑफ रिॲक्शन रिमेन्स अनचेंज. त्यानंतर आपण जर अजून सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर रिॲक्शन जी व्हॅलोसिटी आहे रिॲक्शनची ती अनचेंज राहते म्हणजे कॉन्स्टंट राहते. ठीक आहे. फर्स्ट जर आपण सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं तर रिॲक्शनचा रेट इन्क्रीज होतो. त्यानंतर जे सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन परत थोडंसं आपण इन्क्रीज केलं तर जी व्हॅलोसिटी आहे ती पार्टली डिपेंड्स असते सबस्ट्रेटच्या कॉन्सन्ट्रेशनवर. त्यानंतर आपण अजून थोडंसं जर सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं तर व्हॅलोसिटीमध्ये चेंज होत नाही रिॲक्शनच्या इट रिमेन्स अनचेंज. ॲट दिस स्टेज दी एन्झाईम आर कम्प्लिटली सॅच्युरेटेड विथ सबस्ट्रेट. आणि ह्या वेळेस म्हणजे ज्या वेळेस फर्दर जर आपण कॉन्सन्ट्रेशन सबस्ट्रेटचं इन्क्रीज केल्यानंतर ज्यावेळेस व्हॅलोसिटीमध्ये चेंज होत नाही इट रिमेन्स अनचेंज त्यावेळेस हा जो एन्झाईम आहे काय होतो कम्प्लिटली सॅच्युरेटेड होतो सबस्ट्रेटला. दी व्हॅलोसिटी ॲट दिस स्टेज इज कॉल्ड ॲज मॅक्झिमम व्हॅलोसिटी. आणि ही जी व्हॅलोसिटी असते त्याला म्हटलं जातं मॅक्झिमम व्हॅलोसिटी आणि ती व्ही मॅक्स किंवा व्ही अशी डिनोट केली जाते. द इक्वेशन ऑफ ॲन एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन इज शोन. हे त्याचं इक्वेशन आहे इथे तुम्ही बघू शकता. Km is called as Michael's Menten constant. It is defined म्हणजेच डेफिनेशन दिली. इट इज डिफाईन ॲज द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन की सबस्ट्रेटचं ते कॉन्सन्ट्रेशन ॲट विच द व्हॅलोसिटी ऑफ एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन इज एक्झॅक्टली हाफ ऑफ द व्ही मॅक्स. म्हणजे व्ही मॅक्स जो आहे मॅक्झिमम व्हॅलोसिटी त्याच्या एकदम अर्धी ज्यावेळेस असते त्यावेळेस त्याला म्हटलं जातं मायकल्स मेंटेन इक्वेशन. Km is called as Michael's Menten equation. It is defined as the substrate concentration at which the velocity of enzyme catalyzed reaction is exactly half. म्हणजे एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन जी असते ती एक्झॅक्टली हाफ असते व्ही मॅक्सच्या. वरती तुम्ही बघू शकता व्ही मॅक्स हा जो आहे झिरो ऑर्डर कायनेटिक्स त्याला म्हटलं जातं व्ही मॅक्स. लेफ्ट साईडला आहे रेट ऑफ रिॲक्शन आणि खाली Km दॅट इज दी म्हणजेच सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन. हा जो ग्राफ आहे तो रिॲक्शनचा ग्राफ आहे. त्यानंतर एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन जसं आत्ता आपण बघितलं की सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केल्यानंतर काय होतं. त्यानंतर आहे एन्झाईम कॉन्सन्ट्रेशन. एन्झाईम ॲक्टिव्हिटी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू दी कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईम इन दी सिस्टीम. ही जी एन्झाईमची ॲक्टिव्हिटी आहे ती डायरेक्टली प्रोपोर्शनल असते की एन्झाईमचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे त्यावर.
आणि दी एन्झाईम आर युजली प्रेझेंट इन व्हेरी लो मोलर कॉन्सन्ट्रेशन. आणि हे जे एन्झाईम्स असतात ते एकदम कमी कॉन्सन्ट्रेशनमध्ये, मोलर कॉन्सन्ट्रेशनमध्ये प्रेझेंट असतात. हे आत्ता आपण बघितलं कॉन्सन्ट्रेशन ऑफ एन्झाईमचा काय इफेक्ट होतो रेट ऑफ रिॲक्शनवर. त्यानंतर सबस्ट्रेटचा काय इफेक्ट होतो रेट ऑफ रिॲक्शनवर. त्यानंतर थर्ड जो आहे इफेक्ट ऑफ पीएच. इफेक्ट ऑफ पीएच म्हणजे तुम्हाला माहीत आहे निगेटिव्ह लॉगरिथम ऑफ हायड्रोजन आयन. हायड्रोजन आयनचं कॉन्सन्ट्रेशन. मोस्ट एन्झाईम्स हॅव अ कॅरेक्टरिस्टिक पीएच ॲट विच देअर ॲक्टिव्हिटी इज मॅक्झिमम. बरेचसे एन्झाईम जे आहेत त्यांचा जो कॅरेक्टरिस्टिक पीएच असतो त्यावेळेस त्याची एन्झाईमची जी ॲक्टिव्हिटी आहे ती मॅक्झिमम असते. गोईंग बिलो अँड अबाव दी स्पियर ऑफ द ॲक्टिव्हिटी डिक्लाइन्स. जर आपण त्या पर्टिक्युलर कॅरेक्टरिस्टिक पीएचच्या अबाव गेलो किंवा डाऊनला आलो तर ती ॲक्टिव्हिटी डिक्लाइन होते. म्हणजे त्या पर्टिक्युलर पीएच जो असतो प्रत्येक एन्झाईमचा त्याचा कॅरेक्टरिस्टिक पीएच आहे की त्या पीएचला एन्झाईमची ॲक्टिव्हिटी सगळ्यात जास्त असते आणि त्याच पीएचला ॲक्टिव्हिटी जास्त असल्यामुळं जर आपण त्याचा पीएच कमी केला किंवा वाढवला तर ती ॲक्टिव्हिटी डिक्लाइन होते. दिस कॅरेक्टरिस्टिक पीएच इज कॉल्ड ॲज ऑप्टिमम पीएच ऑफ एन्झाईम. आणि हा जो पीएच जो असतो त्याला काय म्हटलं जातं तर ऑप्टिमम पीएच ऑफ ॲन एन्झाईम असं म्हटलं जातं. द पीएच ॲक्टिव्हिटी रिलेशनशिप ऑफ द एन्झाईम डिपेंड्स ऑन द ॲसिड बेस प्रॉपर्टीज ऑफ द एन्झाईम. आता ही जी पीएचची जी ॲक्टिव्हिटी आहे एन्झाईम्सची ती कशावर डिपेंड आहे तर ॲसिड बेस प्रॉपर्टीज ज्या आहेत एन्झाईमच्या आणि सबस्ट्रेटच्या त्याच्यावर ही पीएचची ॲक्टिव्हिटी डिपेंड करते. अँड ऑल्सो इट इज डिपेंड ऑन सम अदर फॅक्टर्स. त्यानंतर महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो आहे इफेक्ट ऑफ टेम्परेचर. ठीक आहे. द रेट ऑफ एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन इंक्रीजेस ॲज द टेम्परेचर इंक्रीजेस. आता जर एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन जे आहे त्यांचा रेट इंक्रीज होतो जर टेम्परेचर इंक्रीज केलं तर अप टू दी ऑप्टिमम टेम्परेचरपर्यंत. द टेम्परेचर ॲट विच एन्झाईम शोज मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी इज कॉल्ड ॲज ऑप्टिमम टेम्परेचर. आता ऑप्टिमम टेम्परेचर कशाला म्हणायचं की ज्या टेम्परेचरला एन्झाईम त्याची मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी दाखवतो त्या टेम्परेचरला म्हणलं जातं ऑप्टिमम टेम्परेचर. फर्दर राईज. आता जसं आपण पीएचमध्ये बघितलं की प्रत्येक एन्झाईमचा एक पर्टिक्युलर पीएच आहे त्याच पीएचला एन्झाईम त्याची ॲक्टिव्हिटी दाखवतो ग्रेटर ॲक्टिव्हिटी दाखवतो. त्याचप्रमाणे परत हा जे टेम्परेचरमध्ये पण सेम होतं की एन्झाईम्स जे आहे द रेट ऑफ एन्झाईम कॅटलाइज रिॲक्शन इंक्रीजेस ॲज द टेम्परेचर इंक्रीजेस बट द टेम्परेचर ॲट विच द एन्झाईम शोज मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी. आता ज्या टेम्परेचरला एन्झाईम मॅक्झिमम ॲक्टिव्हिटी दाखवतो त्याच टेम्परेचरला म्हणलं जातं ऑप्टिमम टेम्परेचर. आता ते जे ऑप्टिमम टेम्परेचर आहे त्याच्यापेक्षा जर आपण टेम्परेचर इंक्रीज केलं तर काय होतं एन्झाईमचं इनॲक्टिवेशन होतं आणि इनॲक्टिवेशन एन्झाईमचं झाल्यामुळं एक्सेस ऑफ टेम्परेचर इंक्रीज केल्यामुळं एन्झाईमचं इनॲक्टिवेशन होतं आणि त्यालाच म्हटलं जातं थर्मल डिनॅच्युरेशन. हे जे इनॲक्टिवेशन होतं एन्झाईमचं त्याला म्हटलं जातं थर्मल डिनॅच्युरेशन. त्यानंतर आहे नेक्स्ट इफेक्ट ऑफ इनहिबिटर्स. हा इफेक्ट ऑफ इनहिबिटर्समध्ये काय होतं दी प्रेझेन्स ऑफ ॲन एन्झाईम इनहिबिटर्स रिड्युसेस दी एन्झाईम ॲक्शन. ओके. एन्झाईम इनहिबिटर्स जे आहेत ते काय करतात एन्झाईमची जी ॲक्शन आहे इनहिबिट करतात म्हणजेच काय करतात रिड्यूस करतात. आणि हेवी मेटल्स जे आहेत ते बरेचसेच हेवी मेटल्स काय असतात इनहिबिटर्स असतात एन्झाईम ॲक्टिव्हिटीसाठी. इनहिबिटर्स म्हणजेच काय की जे ॲक्टिव्हिटी रिड्यूस करतात. प्रेझेन्स ऑफ एन्झाईम इनहिबिटर्स रिड्युसेस दी एन्झाईम ॲक्शन. त्यानंतर इफेक्ट ऑफ ॲक्टिवेटर्स. आता हे मागचे झाले इनहिबिटर्स की जे इनहिबिट करतात हे झाले ॲक्टिवेटर्स. दी प्रेझेन्स ऑफ ॲक्टिवेटर्स इन अ सर्टन कॉन्सन्ट्रेशन इंक्रीजेस दी एन्झाईम ॲक्टिव्हिटी. हे ॲक्टिवेटर्स आहेत म्हणजे ह्यांचं जे पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशनमध्ये आपण यूज केले तर हे काय करणार आहेत एन्झाईमची ॲक्टिव्हिटी इंक्रीज करणार आहेत. त्याचे एक्झाम्पल दिलेत सिस्टीन HCl की जे इंक्रीज करतं प्रोटिओलायटिक ॲक्टिव्हिटी ऑफ पॅपिन. हे त्याचं एक्झाम्पल झालं. त्यानंतर लास्ट फॅक्टर जो आहे तो आहे इफेक्ट ऑफ रेडिएशन अँड लाईट. सम एन्झाईम्स मे बी डिॲक्टिवेटेड बाय एक्सपोजर टू अल्ट्राव्हायलेट किंवा बीटा किंवा गॅमा अँड एक्सरेज. आता बरेचसे एन्झाईम्स जे आहेत ते एक्सरे किंवा बीटा रेज गॅमा रेजच्या कॉन्टॅक्टमध्ये आले तर ते काय होतात डिॲक्टिवेट होतात. त्याचे एक्झाम्पल्स आहेत की सलायवरी अमायलेज इज डिॲक्टिवेटेड बाय एक्सपोजर टू UV रेज. जर सलायवरी अमायलेज हे जे एन्झाईम आहे हे काय होतं UVच्या जर कॉन्टॅक्टमध्ये आलं अल्ट्राव्हायलेट रेजच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर ते काय होतं डिॲक्टिवेट होतं. हे आपण बघितले वेगवेगळे फॅक्टर्स. त्यामध्ये आपण काय बघितलं इफेक्ट ऑफ सबस्ट्रेट, त्यानंतर इफेक्ट ऑफ अँड एन्झाईम्स, त्यानंतर इफेक्ट ऑफ pH, देन इफेक्ट ऑफ कॉन्सन्ट्रेशन,
इफेक्ट ऑफ इनहिबिटर्स, इफेक्ट ऑफ टेम्परेचर, इफेक्ट ऑफ ॲक्टिवेटर्स अँड इफेक्ट ऑफ रेडिएशन अँड लाईट, हे सगळे फॅक्टर्स आपण बघितले. हा एक इम्पॉर्टंट पॉईंट जो आहे तो आहे फॅक्टर्स अफेक्टिंग एन्झाईम रिॲक्शन. त्यानंतरचा जो नेक्स्ट जो पॉईंट आहे तो आहे एन्झाईम इनहिबिशन. The enzyme inhibitor is defined as the substrate which binds with an enzyme and brings about decrease in the catalytic activity of enzyme. आता enzyme inhibitor, इनिबिट म्हणजे काय, तो जी ॲक्टिव्हिटी एन्झाईमची तो काय करणार आहे, डिक्रीज करणार आहे. ठीक आहे, नावातच आहे एन्झाईम इनिबिशन, की जे काय करणार आहे, एन्झाईमची ॲक्टिव्हिटी डिक्रीज करणार आहे. त्याची डेफिनेशन दिली आहे, एन्झाईम इनिबिटर इज डिफाईन्ड ॲज द सबस्टन्स विच बाइंड्स टू द एन्झाईम. म्हणजे तो एक सबस्टन्स आहे की जो बाइंड होतो एन्झाईमला अँड ब्रिंग्स अबाउट अ डिक्रीज इन कॅटालायटिक ॲक्टिव्हिटी ऑफ एन्झाईम. आणि त्या सबस्टन्स एन्झाईमला बाइंड झाल्यामुळं काय होतं, त्याची ॲक्टिव्हिटी इनिबिट करतो, त्याची ॲक्टिव्हिटी डिक्रीज करतो. कॅटालायटिक ॲक्टिव्हिटी जी असते एन्झाईमची डिक्रीज करतो, त्याला म्हटलं जातं एन्झाईम इनिबिटर. आता हा जो एन्झाईम इनिबिटर आहे तो ऑर्गॅनिक पण असू शकतो किंवा इनऑर्गॅनिक पण असू शकतो. त्यामध्ये आहे कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन. So in this type of inhibition the inhibitors have a structural similarity with a substrate. आता कॉम्पिटिटिव्ह नावातच आहे कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन, म्हणजे तिथे काय असणार आहे, कॉम्पिटिशन असणार आहे, कंपॅरिझन असणार आहे. आता ह्याच्यामध्ये काय होतं, इन दिस टाईप ऑफ इनिबिशन दी इनिबिटर्स हॅव दी स्ट्रक्चरल सिमिलरिटी विथ दी सबस्ट्रेट. आता आपण बघितलं की सबस्ट्रेट जो आहे तो काय होत असतो, बाइंड होत असतो. ठीक आहे, आता इथे काय होतं, इनिबिटर्स जे असतात त्यांची स्ट्रक्चरल सिमिलर असतात ते सबस्ट्रेटला. त्यामुळे काय होतं, ड्यू टू दिस द इनिबिटर बाइंड्स ॲट द ॲक्टिव्ह साईट ऑफ ॲन एन्झाईम अँड इन दिस केस द इनिबिटर अँड द सबस्ट्रेट बोथ आर कम्पिटिंग फॉर द ॲक्टिव्ह साईट ऑफ एन्झाईम, हेन्स दे आर कॉल्ड एज कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन म्हणजे ते काय करणार, हे जे इनिबिटर्स आहेत ते काय करणार, कॉम्पिटिशन करणार. जसं आपण रिॲक्शनमध्ये बघितलं की सबस्ट्रेट काय करत असतो, ॲक्टिव्ह साईटला बाइंड होत असतो. सबस्ट्रेट काय करत असतो, ॲक्टिव्ह साईटवर बाइंड होत असतो. आता इथे काय होतं, इनिबिटर जो आहे तो काय होतो, जाऊन ॲक्टिव्ह साईटवर बाइंड होतो. इनिबिटर कसं काय जाऊन बाइंड होतो, कारण त्यांच्यामध्ये सबस्ट्रेटमध्ये आणि हा जो इनिबिटर आहे यांच्यामध्ये स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी असते. त्यामुळे स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी असल्यामुळे सबस्ट्रेट जाऊन ॲक्टिव्ह साईटला बाइंड होण्याच्या ऐवजी हा जो इनिबिटर आहे तोच जाऊन ॲक्टिव्ह साईटला बाइंड होतो आणि त्यांच्यामध्ये कॉम्पिटिशन होतं की सबस्ट्रेट हा जो सबस्ट्रेट आहे त्याच्यामध्ये आणि एन्झाईम हा जो कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर आहे त्यांच्यामध्ये. सो इन दिस केस दी इनहिबिटर अँड दी सबस्ट्रेट बोथ आर कम्पिटिंग फॉर दी ॲक्टिव्ह साईट. म्हणजे इनहिबिटर पण आणि सबस्ट्रेट पण एकमेकांना कॉम्पिटिशन करतात ॲक्टिव्ह साईटवर बाइंड होण्यासाठी. त्यामुळं त्याला नाव दिलं आहे की कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन. ओके, देन मॅओलॅनिक ॲसिड इज अ कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर ऑफ एन्झाईम सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजनेस. त्याचे एक्झाम्पल दिलेत की मॅलोनिक ॲसिड जे आहे ते कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर आहे एन्झाईम सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजनेसला, कारण त्यांच्यामध्ये स्ट्रक्चरल सिमिलॅरिटी आहेत. मॅलोनिक ॲसिडमध्ये आणि सक्सिनिक ॲसिडमध्ये तुम्ही स्ट्रक्चर जाऊन जर बघितलं तर जवळपास सेम स्ट्रक्चर असेल मॅलोनिक ॲसिडचं आणि सक्सिनिक ॲसिडचं. ड्यू टू दिस सिमिलॅरिटी मॅलोनिक ॲसिड बाइंड्स ॲट द ॲक्टिव्ह साईट ऑफ सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजनेस. आणि ही सिमिलॅरिटी असल्यामुळे मॅलोनिक ॲसिड जाऊन ॲक्टिव्ह साईटवर बाइंड होतं सक्सिनिक ॲसिडच्या ऐवजी. वन ऑफ द इम्पॉर्टंट प्रॉपर्टीज ऑफ दिस इनोव्हेशन इज दॅट इट इज रिव्हर्स बाय इन्क्रीजिंग द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सबस्ट्रेट. की त्याची एक प्रॉपर्टी सांगितली आहे या कॉम्पिटिटिव्ह इनिबिटरची ऑफ दिस इनोव्हेशन, दॅट इट इज रिव्हर्स बाय इन्क्रीजिंग द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सबस्ट्रेट. जर सबस्ट्रेटचं जर कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं तर ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती रिव्हर्स होऊ शकते. द इनिबिटर बाइंड्स विथ द एन्झाईम टू फॉर्म अँड एन्झाईम इनिबिटर कॉम्प्लेक्स. म्हणजे काय होतं, जे इनिबिटर असतो तो जाऊन एन्झाईम बाइंड होतो विथ द एन्झाईम टू फॉर्म एन्झाईम इनिबिटर कॉम्प्लेक्स. मग काय होतं, इनिबिटर जो आहे तो एन्झाईमला बाइंड झाल्यामुळं एन्झाईम इनिबिटर कॉम्प्लेक्स तयार होतो आणि एन्झाईम इनिबिटर कॉम्प्लेक्स तयारमुळं जो आपल्याला फायनल प्रोडक्ट जो भेटणार असतो तो भेटत नाही. सो विच डज नॉट गिव्ह एनी प्रोडक्ट. नेक्स्ट जे आहे ते आहे नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर. जसं आपण आत्ता बघितलं की कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर, तसंच आहे नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर. सो इन दिस टाईप ऑफ इनिबिटर्स बाइंड विथ द एन्झाईम ॲट सरफेस फंक्शनल ग्रुप. आता हे जे इनिबिटर जे आहेत इनिबिटर्स बाइंड विथ ॲन एन्झाईम, हे कुठे बाइंड होतात तर एन्झाईमला बाइंड होतात सरफेस फंक्शनल ग्रुप, देअर बाय रिड्युसिंग इट्स ॲक्टिव्हिटी. त्यामुळं काय करतात ते त्याची ॲक्टिव्हिटी रिड्यूस करतात.
इंक्रीजिंग द सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन डज नॉट डिक्रीजेस द इनिबिशन. आता याच्यामध्ये सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन जरी इंक्रीज केलं तर इनिबिशन काय होत नाही, डिक्रीज होत नाही. इन दिस केस द इनिबिशन कॅन ऑल्सो बी बाउंड टू द एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स. आता याच्यामध्ये काय होतं, इन दिस केस द इनिबिटर कॅन ऑल्सो बी बाउंड टू द एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स. याच्यामध्ये हा जो इनिबिटर आहे तो एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्सला पण जाऊन बाउंड होऊ शकतो. हे झालं नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन. तर अशा पद्धतीने आपण हे कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन आणि नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन बघितलं. कॉम्पिटिटिव्ह इनिबिशनमध्ये जे कॉम्पॅरिझन होतं सबस्ट्रेटमध्ये आणि एन्झाईम त्या इनिबिटरमध्ये, पण नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिटर्समध्ये कोणत्याही प्रकारचं कॉम्पिटिशन होत नाही. आणि याच्यामध्ये किती सबस्ट्रेटचं जरी कॉन्सन्ट्रेशन इंक्रीज केलं तर इनिबिशनची ॲक्टिव्हिटी डिक्रीज होतच नाही. त्यामुळे आपण इमेजमध्ये बघू शकता एन्झाईम प्लस सबस्ट्रेट जर असेल तरच आपल्याला फायनल प्रोडक्ट भेटतो. पण जर एन्झाईम आणि इनिबिटर असेल ई प्लस आय तर नो प्रोडक्ट. एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स प्लस इनिबिटर्स नो प्रोडक्ट. आणि एन्झाईम इनिबिटर प्लस सबस्ट्रेट जरी असेल तरी फायनल प्रोडक्ट भेटत नाही. अशा पद्धतीने आज आपण वेगवेगळे टॉपिक कव्हर केले. सो थँक्यू सो मच.